नाट्यरसिकांना खुश खबर हॅलो संभाजीराव सातार्डेकर दिग्दर्शित आणि भाई सातार्डेकर लिखित दंडणी नाट्यप्रयोग इथे होणार आहे। दंडणी नाट्यप्रयोगाची वार्षिक लीड इथे आपल्या हाती आलेली आहे। ब्रह्मराक्षसाच्या दंडणी भूमिकेत अजित सातार्डेकर, त्याच्यानंतर प्रसाद मेहतेच्या भूमिकेत हंसिका, राणीच्या दंडणी भूमिकेत लावण्या, त्यानंतर राजा पुराण गौरव, राक्षसच्या दंडणी भूमिकेत गीते आणि शंकर दादा जय जय जय। राजा फरार होतो हे तर कसं म्हणतो माझ्या हाती लागले काय काळ्या